स्टार न्यूज सोलापूर। चुकीची नोंद दुरुस्त करून द्या, अन्यथा विष पिऊन उडी मारेन, असा इशारा चिमाजी घाडगे या शेतकऱ्याने दिलाय। पंढरपूर तालुक्यातील देगाव इथल्या गट नंबर 341/1, 341/2, 341/2 या 7/12 उतार्यावरील सर्कल तलाठी कोतवाल या बेकायदेशीर नोंदी चुकीच्या पद्धतीनं घेतल्यानं 7/12 उतारा दुरुस्त करून मिळावा यासाठी कुबेर चिमाजी घाडगे हे मंगळवारी सकाळी 10:00 सुमारास सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसरात असलेल्या मोबाईल टॉवरवर चढून बसले। 2 वाजेपर्यंत नोंदी न केल्यास बाटलीमधील विष पिऊन उडी मारेन असा इशारा त्यांनी दिला आहे। अडचण काय आहे की न्यायालयाचा आदेश नसताना, जमिनीची मोजणी झालेली नसताना आणि मूळ वाजे न्यायालय वाटपत्र केलं नसताना 4/98 आणि महसूल खात्यातून एका वकिलानं, वकील म्हणजे कोण, सुभाष पांडुरंग शिंदे जळगाव, तो माझ्या गटला त्याचा गट आहे आणि तो नवीन वकील आहे, त्यानं पक्षकाराच्या नावाखाली सर्कल तलाठी महसूल प्रशासनाचा हाताखाली धरून परस्पर अपील काल नोंद धरून घेतली आणि ती नोंद आज लावली आणि 5 वर्षी प्रमाणित करून लगेच 6 जण भावनावर खरेदी करून घेतली। परंतु याबाबत तुकाराम मुंडे साहेब असताना मी तक्रार दाखल केली 2015, त्यावेळेस मुंडे साहेबांनी स्पष्ट सांगितलं की जैसे ते परिस्थिती उतारे करून ठेवण्याचा आदेश केला, परंतु पक्षकाराच्या नावाखाली हायकोर्टात अर्ज दाखल करून त्याच्यावर स्थगिती आणली, ते प्रकरण हायकोर्टात गेलं आणि परत दुसरा आदेश काढला, दुसरा आदेश त्या आदेशामुळं रद्द केला, दुसरा 13/7 आदेश। परंतु हे प्रकरण न्यायालयात थांबलं 2 वर्ष, न्यायालयात पोचलो, न्यायालयानं जी काही 4/16/95 आणि दाव्याची मूळ संचिकाची माहिती घेतली ती आपण साहेबांना मागितली पार्टी केलं आणि आपण साहेबांना पुरवण नसल्याकारणाने ते प्रांतसभा पत्र गेलं आणि ते प्रांतसभांनी त्या कार्यातला कारकून जितू कोतू म्हणून कारकून होता त्या कारकुनानं त्या वकिलाला मॅनेज केलं आणि ते पत्र त्याला दाखवलं आणि त्यानं लगेच दुसऱ्या जाऊन तो हायकोर्टात दावा काढून घेतला आणि तो दावा काढून घेतल्यावर ते प्रकरण न्यायालयात राहिलेलं नाही, हे प्रकरण ह्यांच्या ताब्यात आहे आणि ह्यांनी 7/4 जे आदेश केला होता तो आदेश ह्यांच्यामध्ये स्थगित आहे, 3/6/15 आदेश ह्यांच्यामध्ये स्थगित आहे। कुठले तुम्ही मूळचे? मी माझं नाव कुबेर चिमाजी घाडगे, देगाव तालुका पंढरपूर। आणि ह्यावेळेस ह्याच्या अगोदर मी बऱ्याच वेळा इथून गेलेलो, ह्यांनी मला खोटी आश्वासन देऊन पोलीस प्रशासन दबावाला बळी पाडलेला आहे, परंतु आता तरी ह्यांनी मला दबाव टाकला आणि जरी पोलीस प्रशासनामध्ये नेलं तरी पोलिसांमध्ये 2 मिनिटं राहणार नाही। आत्मदहनाच्या इशाऱ्याने किंवा अन्य लोकांना त्रास करून हा विषय मिटणार आहे असं वाटतं का तुम्हाला? हा विषय अन्य लोकांना माझा त्रास करणारा विषय नाही, माझा त्रास मला त्रास झालेला आहे आणि सध्या मला मानसिक त्रास होत असल्या कारणाने मी माझ्या मानसिक त्रासाला मी कंटाळलो आहे। ठीक, माझा इतर कुठल्या अधिकाऱ्याला